हॅलो फ्रेंड्स, पावसाळ्यात घ्यायची का रानमेव्याची मज्जा? तर बघूया करवंद. करवंद बघितल्याबरोबर शाळेचे दिवस आठवतात नाही का? पण असं आहे ना की दिवस आठवतात आपल्याला, जुने दिवस. पण सहसा आजकाल हे कोणी खायला बघत नाही, किंवा आणले तरी याचं नेमकं काय करायचं? थोडेसे तुरटच लागतात, थोडेसे कडवटच लागतात, खूपच आंबट लागतात. असं करत करत ते आणतो खूप कौतुकाने आपण, पण कधी कधी असं होते नरमच झाले, आता काय करायचं, जाऊ दे टाकून दे. किंवा त्याला थोडंसं असं नरम झाल्यावर त्याचा वास येऊ लागतो किंवा चव बदलते आणि आपण जास्त त्याचा काही वापर करत नाही. पण बघा, मस्त अशी आपण याची रेसिपी बनवूया एक, आणि लहानांसोबत मोठेही मस्त मज्जा घेतील. तर काय आहे ही रेसिपी, यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि लाईक केल्याने मला ॲटलिस्ट एवढा सपोर्ट मिळतो की तुम्हाला हे आवडलेलं आहे. म्हणून म्हणते, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा. तर मी याला छान याच्या छोट्या छोट्या चकत्या करून घेतलेल्या आहे. तर बघू शकता, अशी सुंदर करवंद आहे, सुंदर रंग आहे. याचा शेडही खरंच म्हणतात ना, निसर्गाची किमया. तर हे बघू शकता किती सुंदर आहे. काय म्हणावं याला, नाही का, हा शेड. तर याला आपण आता छोट्या छोट्या चकत्या करून घेऊ याच्या छान. तर नाही, तुम्ही कसंही याला चिरू शकता, याला काही हे नाही. फक्त याच्या ज्या बिया आहे ना, त्या म्हणजे जाडसर तर नाही आहे, तर हे बघायसाठी म्हणून याला आतून चिरून घ्यायचं आहे. म्हणजे थोड्या जाड बिया असल्या तर त्या कडवट लागतात. मग अशा वेळेनं आपण याला जर चिरून घेतलं किंवा जाड भाग असला तर वेगळा करून घ्यायचा, बिया काढून घ्यायच्या. पण हे अगदी मी छोटे छोटे आणले, त्याच्यामुळे कोवळे करवंद आहे, याच्या बिया पण अगदी कोवळ्या आहे. वेगळं काढून घ्यायची काहीच गरज नाही. त्याच्यामुळे तरी मी एकदा चेक करायसाठी म्हणून याला छोट्या छोट्या चकत्या करून घेतलेल्या आहे. याचा आपण काय करणार आहोत, तर याचा आपण करणार आहोत एकदम भन्नाट अशी रेसिपी, जी लहान मुलं तर अगदी आवडीने खातीलच, पण मोठ्यांनाही थांबवणार नाही, किंवा एकदा जो खाईल तो पुन्हा मागेलच. तर बघूया. याला काय करायचं, एका जाडबुडाच्या भांड्यामध्ये छान असं काही तेल तूप मी काही टाकलेलं नाही, नुसतं हे करवंद टाकलेले आहे चिरलेले. याचे काप करून घेतलेले छान असे, आणि याला जाडबुडाच्या भांड्यात घ्यायचं आहे. आणि त्याच्यात पाणी टाकायचं आहे आपल्याला. थोडंसं आपण पाणी टाकून घेऊ. आधी याला असंच परतून घेऊया. थोडंसं असा ओलसर ओलावा आला, गॅस गरम असल्यामुळे हा थोडंसं पाणी सुटेल याला. आणि जसं याचा ओलावा आला तसं काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. एक थोडं म्हणजे अर्धा पेला वगैरे पाणी घातलेलं आहे याच्यात. आणि काहीच नाही, याला छान परतून घ्यायचं आहे. याचा अजून रस यामध्ये एकजीव होऊन जाईल. आणि याच्यावर वरून आपण प्लेट ठेवून द्यायची आहे आणि छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. कमीत कमी 5 मिनटं किंवा 10 मिनटं होऊ शकते. जास्त वेळ लागत नाही, तसं झटपटच होते, पण तरी 5 मिनटं तरी ही प्लेट अशी झाकून ठेवूया. म्हणजे ते आतमध्ये नरम होईल आणि त्याचा रस जो आहे ना, तो त्या पाण्यामध्ये मिक्स होईल आणि मस्त आपली रेसिपी तयार होईल. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर रंग आलेला आहे त्या पाण्याला पण. तर हा जो म्हणतो ना आपण नॅचरल कलर, तर बघू शकता आपण रानमेव्यापासून इतकी सुंदर रेसिपी करू शकतो. हे एक म्हणजे कौतुकच म्हणावं, की कारण काय आहे ना, की बाहेर आपल्याला तर भरपूर वस्तू मिळतात, पण असं ऑप्शन आपण घरच्या घरी देखील करू शकतो. तर आता फक्त हे नरम होऊ द्यायचे या फोडी, आणि तुम्हाला जितकंही गोड लागत असेल त्या अंदाजाने याच्यात साखर घालायची आहे. जास्त गोड खात असाल तर थोडी जास्त घाला. थोडंसं आंबूसपणा आवडत असेल तर थोडी कमी घाला. तुमच्या आवडीने, तुमच्या चवीनुसार यामध्ये साखर मिक्स करा. आता काय करायचं आहे, फक्त ही साखर विरघळू द्यायची आहे. आपल्याला खूप काही म्हणजे याला घोटत बसायचं नाही आहे. तर बघू शकता, हे असं लिक्विड फॉर्म झालेलं आहे. ही साखर थोडी वितळू लागेल. आता आपण गॅस बंद करू, त्याला थोडंसं थंड होऊ देऊ. खूप थंड नाही करायचं आहे, हलकंसं, की जेणेकरून मिक्सरमधनं काढता येईल. तर याच्यात थोडेसे माझ्याजवळ बत्ताशेही उरले होते, मी तेही टाकून दिले. गोडात गोड एकजीव होऊनच जातील. आता आपल्याला काय करायचं आहे, याला सगळं मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. मिक्सरमधनं अगदी बारीक पेस्ट काढायची याची. एकदम लगेचच हे बारीक होणार नाही, तर आधी आपण एकदा फिरवून घेऊ याला छान. आणि याचं बारीक जे आपण वाटण करतो ना, जसं तसं त्या प्रकारे याची पेस्ट करून घ्यायची आहे तयार. तर हे बघू शकता तुम्ही. आता मी हे जेवढं लिक्विड आहे अजूनही बघा, आता ही पेस्ट जी तयार झाली आहे, तर ही अजूनही घट्ट वाटते आहे. त्यामध्ये थोडं पुन्हा पाणी टाकून मी अजून एकदा फिरवून घेतलं आणि आणखीन पातळ करून घेतलं आणि ही पेस्ट काढून घेतली आहे.
तर आता याला काय करायचं आहे, त्या पुन्हा त्याच कढईत जास्त भांडं भरवायचं नाही आहे, पण तरी जे एवढं लागतील ते आवश्यकही आहेत. तर एका चाळणीने या पेस्टला आपल्याला चाळून घ्यायचं आहे पूर्ण प्रकारे. तर बघू शकता तुम्ही खालती जो याच्यातलं एक दोन दाणे असे कधी कधी होतात की त्याच्यात मिक्स होऊन जातात, तर ते मिक्स होऊ देऊ नका. कारण काय ना, मग ते अगदी मग ते दातात येतात आणि चांगले लागत नाही, तुरटपणा जास्त येतो. तर अगदी व्यवस्थित याला मिक्स करा आणि ते सगळं म्हणजे स्टेन करून घ्या अगदी पेस्ट जी आहे, आणि दाणे वरच्यावर राहू द्या. या प्रकारे बघू शकता छान नीट याला चाळून घेते आहे मी. याला दाबत असं पूर्ण चारी बाजूनी असं दाबत दाबत न्या, म्हणजे त्याचा पूर्ण रस निघून जाईल आणि वरती चोथा उरेल. तर बघू शकता तुम्ही किती हा चोथा उरलेला आहे. आता काय करायचं, या चोथ्याला पुन्हा मिक्सरमध्ये घालायचं, पुन्हा थोडं पाणी टाकायचं आणि पुन्हा हीच प्रोसेस डबल रिपीट करायची. तर जास्तीत जास्त याला उपयोगात आणायचं आहे, जास्त वेस्ट होऊ द्यायचं नाही आहे. तर हा बघू शकता, हा चौथा शेवटचा. आपण याला छान प्रेस करून काढून घेऊया. आता याच्यातनं काहीही निघणार नाही मला असं वाटतं. तर आता आपण याला बाहेर एवढूसा बघू शकता, एवढ्या करवंदापैकी अगदी एक हार्डली 2 चमचे चौथा आपला वेस्ट होणार आहे. तर ठीक आहे, इट्स ओके, कारण त्याच्यात थोड्याशा बियाही राहतात. तर त्या आपण वेगळा करून घेऊया. आणि हा जो पेस्ट म्हणजे आपली जी पेस्ट झालेली आहे तयार, गाळून घेतलेली आहे आपण, छान चाळून घेतलेली आहे. बघू शकता, हा आहे उरलेला चौथा आणि ही आहे आपली पेस्ट. या पेस्टमध्ये 2 शेड दिसत आहे. बाजूचा बघा डार्क पिंक आहे आणि मधला थोडा ग्रेनिश आहे. आता याला आपण छान मिक्स करून घेऊया. या प्रकारे आपण ऑलरेडी साखर यामध्ये घातलेलीच आहे. आता फक्त चमच्याने स्टीर करत राहायचं आहे कंटिन्युअसली आणि याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर बघू शकता रंग याचा आता कसा आहे, अगदी लाईट पिंक कलर आहे आणि याचा रंग हळूहळू चेंज होत जाणार आहे आणि मस्त याचा रंग आता तयार होईल. तुम्ही बस बघत राहा आणि याला चमच्याने कंटिन्युअसली स्टीर करायचं आहे आणि याला छान अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. तर यामध्ये मी घालते 1 चमचा वेलची पूड. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही रंग घालू शकता, पण हा नॅचरल रंगच खूप सुरेख येतो. याला तसं कसलीही गरज नाही. चवही याची खूप सुरेख लागते. वेगळं काहीही घालायची यामध्ये गरज नाही आहे. अगदी सिंपल सोपी नॅचरल कलर, नॅचरल फ्लेवर आणि नॅचरल प्रिझर्वेटिव्ह म्हणजे साखर वापरून आपण अगदी मस्त असा पदार्थ तयार करणार आहोत, जो आपल्या घरच्यांसाठी अगदी फायदेशीर राहील आणि हेल्दी पण राहील आणि त्याचसोबत आवडीचा पण राहील. तर बघू शकता याला थोडा आजूबाजूनी फेस येत आहे. कदाचित हा फेस ज्या बिया असतात ना, जेव्हा करवंद आपण कापतो तेव्हा त्याला थोडासा दुधाळीपणा राहतो, तर ते तो त्याचा किंवा साखरेचाही असू शकतो. तर आपण ही वरची मळी जी आहे ती व्यवस्थित काढून घेऊया. याला थोडी अजून उकळी येऊ देऊ आणि हा जो फेस जमा होतो आहे ना साईड बाय साईड, तो आपण काढत जाऊया. हे बघा, या प्रकारे आपण ही जी मळी आहे, हे जो दुधाचा फेस आहे, हा जो पांढरा पदार्थ जमा होतो आहे तो काढून घेऊया. हे बघा, जसं आपण पाक वगैरे करताना दूध टाकून आपण हे काढतो पहा, साखरेच्यावरची मळी काढतो, त्याचप्रकारे ही मळीच म्हणू आपण याला. तर हे सगळा फेस आपण काढून घ्यायचा आहे, व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आहे याला. आणि उकळी बघू शकता तुम्ही किती छान आलेली आहे. सुरुवातीचा तुमचा रंग, याचा आलेला रंग तुमच्या लक्षात असेलच आणि आता शेवटी बघाल याचा किती सुरेख रंग येणार आहे तो. याची आपण पूर्णपणे मळी काढून घेऊया. तर बघू
बघू शकता मस्त खळखळ अशी उकळी येत आहे. याला असंच उकळवून घ्यायचं आहे आणि याचा रंग बघू शकता छान असा शेड आलेला आहे. हे जसं जसं घट्ट होत जाईल ते अजून डार्क कलर याला घेत जाईल. बघू शकता ते हे कंटिन्युअसली चमच्याने आपण स्टीर करत होतो त्याच्यामुळे खालीही लागलं नाही आहे. आणि याचा रंग बघू शकता किती डार्क आलेला आहे. मघाचा रंग बघा आणि आताचा रंग बघा किती सुरेख आलेला आहे. तर बस या प्रकारे ही प्रोसेस याच प्रोसेसनी पुढे करत जायचं आहे. आणि ही आपल्याला जॅम एवढी कन्सिस्टन्सी आली याची, किंवा तुम्ही सॉस एवढीही ठेवू शकता जीही तुम्हाला आवडत असेल. जेवढीही थिकनेस तुम्हाला हवी असेल त्यानुसार तुम्ही याला वापरू शकता. तर हे बघा ही रेडी आहे रेसिपी. याला थंड होऊ द्या आणि एका जारमध्ये फिलअप करून तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता महिन्याभरासाठी. अगदी सिंपल सोपी आणि आवडीची रेसिपी आहे. मुलंही आणि मोठेही आवडीने खातील. नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक शेअर करा, कमेंट पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.